नमस्कार, मी दीपाली, स्वामी समर्थ केक छान क्लासेसमध्ये आपलं स्वागत आहे। मी आज तुम्हाला एक वेगळा केक दाखवणार आहे। हा केक आपण एका बॉयच्यासुद्धा बड्डेला बनवू शकतो, किंवा एखादा हजबंडचा बड्डे असेल तर त्या हजबंडच्या बड्डेलासुद्धा आपण हा केक बनवू शकतो, किंवा फादर डे असेल तेव्हासुद्धा आपण हा केक बनवू शकतो। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया। प्रथम मी एक कप व्हॅनिलाचा प्रीमिक्स टाकलेला आहे आणि पुन्हा अर्धा कप मी प्रीमिक्स टाकलेला आहे व्हॅनिलाचं। तर हा अर्धा किलोचा केक आहे, त्यासाठी हे प्रमाण एकदम बरोबर आहे। एक टीस्पून मी तेल घातलेलं आहे आणि लागेल तेवढं मी पाणी घालून हे बॅटर बनवून घेणार आहे। एक लक्षात घ्या, हे बॅटर जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको। पातळ जर असेल तर केक खाली बसून जातो आणि घट्ट असेल तर केकला क्रॅक जातात। त्याच्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी व्यवस्थित ठेवायची। आता बघू शकता तुम्ही, आपल्याला हा व्हॅनिला फ्लेवरचा केक बनवायचा आहे तर मी याच्यामध्ये व्हॅनिलाचे इसेन्स घालणार आहे। माझ्याकडे ही मोठी बॉटल आहे, तर मँगो फ्लेवर विथ व्हॅनिला असा मी हा केक बनवणार आहे। तर आतमध्ये स्पॉन्जमध्ये मी व्हॅनिलाचं एक्स्ट्रा असं इसेन्स घातलेलं आहे, जेणेकरून जास्त फ्लेवर छान लागावा म्हणून। आता मी इथे टिन घेतलेला आहे आणि बटर पेपर घालून त्याच्यामध्ये हे बॅटर ओतून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता बॅटर जास्त पातळही नाही आहे आणि घट्टसुद्धा नाही आहे। आणि हा जो केक आहे तर मी कुकरमध्ये बेक करून घेणार आहे अर्ध्या तासासाठी। तर कुकरची मी रिंग आणि शिटी काढून घेतलेली आहे आणि हा अर्ध्या तासासाठी मी हळू गॅसवरती बेक करून घेणार आहे। आता मी एक कप इथे व्हिपक्रीम घेतलेली आहे। अर्धा किलोसाठी एक कप हे पुरेसी होते। हा कप जो आहे तो 200 ml आहे, तर तुम्ही बघू शकता। आणि या व्हिपक्रीमला मी बीटरने बीट करून घेणार आहे। तर बीट केल्यानंतर बघा केवढी मोठी आपली व्हिपक्रीम झालेली आहे बीट करून। तर आपण आता केकला सुरुवात करूया। आता केक बघू शकता तुम्ही, खूप छान असा बेक झालेला आहे। आता वरचा जो लेयर आहे तो मी कडक असतो म्हणून काढून घेणार आहे आणि खालच्या ज्या लेयर आहेत त्या 3 लेयर मी केकच्या कट करून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता कटिंग नाईफने आपल्याला टर्नटेबल एका हाताने फिरवत फिरवत अशा गोलाकार अशा आपल्याला ह्या स्लाइस करून घ्यायच्या आहेत। खाली बेसला मी क्रीम लावत आहे आणि आता मला मँगो फ्लेवरचा केक बनवायचा आहे, तर मी साध्या पाण्याने हे सोक करून घेणार आहे। तुम्ही बघू शकता हाताने चेक करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कळतं किती सोक झाला असं नाही। आता क्रीम टाकून मी मँगोचा जो क्रश आहे तो टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित याला असं पॅलेट नाईफने स्प्रेड करून घ्यायचं आहे। आता मी क्रीमवरती क्रश टाकल्यामुळे आपल्याला तिथल्या तिथे मिक्स करून हे स्प्रेड करायचं आहे आणि पुन्हा स्प्रेड केलेल्या क्रीमवरती मी मँगोचं जे क्रश आहे तो टाकून घेतला आहे फ्लेवर लागण्यासाठी। तर तुम्ही बघू शकता मँगो व्हॅनिला असा हा फ्लेवरचा केक होणार आहे। वरचा जो लेयर आहे तो मधल्या बाजूस ठेवायचा आहे आणि पालथा करून ठेवायचा आहे। साईडच्या ज्या कडा आहेत त्या क्रीमने फिल करून घ्यायच्या आधी। तर तुम्ही बघू शकता मी साईडच्या ज्या कडा आहेत त्या क्रीमने मी फिल करून घेत आहे। हा केक परफेक्ट अर्धा किलो वजनाचा होतो, तर मी असा 3 लेयर करून आता वरती केकला क्रीम टाकून फिनिशिंग देऊन घेणार आहे। तर आपल्याला केकला जास्त डिझाईन नाही करायची आहे।
हा केक प्लेनच ठेवायचा असल्यामुळे आपल्याला कलरची सुद्धा गरज इथे साईडने क्रीम लावायची कलरची गरज भासणार नाही आहे। आता साईडने मी फिनिशिंग देऊन घेत आहे, ज्याला कोणाला फिनिशिंग येत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून फिनिशिंग तुम्हाला मी जशी करते आहे तशी तुम्हाला यायला लागेल। एका हाताने टर्नटेबल फिरवत पॅलेट नाईफ एका ठिकाणीच पकडायची आहे। वरची जी क्रीम आहे ती सुद्धा कवर करून घ्यायची आहे पॅलेट नाईफने। तर तुम्ही बघू शकता फिनिशिंग अशी दिली जाते केकला। थोडेफारही आपल्याला बबल किंवा काय क्रम्स नको क्रीमवरती राहायला। तर तुम्ही बघू शकता किती छान अशी फिनिशिंग झालेली आहे आपल्या केकला। तर आपल्याला शॉर्ट थीमचा हा केक बनवायचा असल्यामुळे मी बघा पॅलेट नाईफने किंवा कटिंग नाईफने असे मी कॉलरचा जो आकार असतो तसा मी देऊन घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते मी। आणि जी कॉलर आहे ती सुद्धा कशी बनवायची ती सुद्धा आता मी दाखवणार आहे। तर बघा असा आतून सेंटरला पॅलेट नाईफ ठेवून आजूबाजूने दोघं साईडने कॉलरची मी हे करून घेतलेली आहे आणि स्टार नोजल घेऊन हा ब्लॅक कलर क्रीममध्ये मिक्स करून मी आता कॉलर काढून घेणार आहे। तर हे स्टार जे नोजल जे आहे ते नूर 46 नंबरचा आहे। तर आपल्याला ब्लॅक कलरची ही कॉलर काढायची आहे। तर प्रथम मी व्ही शेपचा आकार देऊन घेणार आहे, गळ्याला व्ही शेपचा कॉलर असते आणि त्याला दोघं साईडने कॉलरला बघा असे ट्रँगल शेपचे आकार असतात। तुम्ही बघू शकता आता मी हे असे काढून घेतलेले आहेत। आता दोघं साईडने मी हे काढून घेत आहे आणि आतमध्ये जे जागा उरलेली आहे तिथे सुद्धा मी ब्लॅक कलरने फिल करून घेणार आहे डिझाईन, बघू शकता तुम्ही। तर असा आपला हा साधा केक घरगुती असा हा केक तयार होतो आहे। तर आपल्याला टायचं जे फूल असतं ते फोंडांने बनवून घ्यायचं आहे। तर मी तुम्हाला दाखवते मी असं बनवलेलं आहे, सरळ कापून त्याला फोल्ड करून आणि आतमध्ये पण एक पट्टी लावून असं मी फूल बनवून घेतलेलं आहे आणि हे पॉकेटमध्ये जो रुमाल असतो तो सुद्धा मी बनवून घेतलेला आहे। आता हे फूल कॉलरच्या आपलं ज्या गळ्याचं बटन असतं तिथे वरती साईडला हे लावायचं आहे आणि हा जो रुमाल आहे तो पॉकेटला लावायचा आहे। तर तुम्ही बघू शकता चांगलं प्रेस करून मी हे लावून घेतलेलं आहे आणि आपले बटन्स राहिलेले आहेत तर आपण बटनसुद्धा काढून घेऊयात। तर तुम्ही बघू शकता मी असे हे बटन काढून घेत आहेत। तर नक्की बनवून बघा केक, आवडल्यास नक्की लाईक करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, व्हिडिओ बघितल्यास धन्यवाद।